It used to be sitting for 60 people, made by a company in London called James McBay. दक्षिण गोव्यातल्या ब्रॅगेंजा हाऊस जवळ हे चर्च आहे. चांदोर गावात असलेल्या ब्रॅगेंजा हेरिटेज हाऊस जवळ आम्ही आलो. रस्त्याच्या पलीकडं या नवीन बंगल्या आणि अलीकडं हे हेरिटेज हाऊस. 16व्या शतकातलं हे दुमजली हेरिटेज हाऊस पाहण्यासाठी आज आम्ही इथं आलोय. दगडी पायऱ्या चढून वर आलो. समोर स्वच्छ पितळी बोर्ड दिसला, मेनेजेस ब्रॅगेंजा. दरवाजातून आत शिरताच पुरातन वस्तूंचा खजिना उलगडू लागला आणि मालकीण सांगू लागल्या. Have you heard about amber? No, amber is a resin from a tree that falls on ice and solidifies under ice. This is amber. Okay. पुरातन वस्तूंचा खजिना डोळ्यात साठवत निघालो. कलाकुसरीनं युक्त शिशवी लाकडातल्या खुर्च्या आणि अलमाऱ्या पाहून डोळ्याचं पारणं फिटतं. 16व्या शतकातला प्रचंड मोठा हा लाकडी पलंग. 1576. This is our library. We have the biggest private owned library, 5,000 books in English, French, Portuguese and Latin. आपण एका दालनातून दुसऱ्या दालनात पुढे सरकतो. टेबल, खुर्च्या, अलमाऱ्या आणि खिडक्यांची काचेची रंगीत तावदानं आपलं लक्ष वेधून घेऊ लागतात. Armchairs are different style. Easy chairs. हे सारं डोळ्यात साठवत आपण पुढे येतो आणि आराम खुर्च्या आपल्याकडे पाहू लागतात. आणि हे घड्याळ. Made by a company in London called James McBay. Royal Exchange. It is not dated, but it is numbered. That means special edition for me. It will be registered in this name. Date. लंडन मधलं घड्याळ पाहून आम्ही बॉलरूम मध्ये आलो. This is our ballroom. The flooring is original Italian marble. The ceiling is used to be Italian zinc sheets, but today it's fabricated the same design in fiberglass. This is my ancestor, Bragenza. He was a judge by profession and he converted from Hinduism to Christianity. We lost quite a lot of our land. And now with the present government and government before that, they're still in the process of losing. A formal dining room. It used to be sitting for 60 people, but during that time when servants only stayed here, 48 till 61, we lost the main dining table. So this is new. These other tables came from different places my father-in-law brought. These serving trays, mahogany wood, mother of pearl inlaid. Order. Stencil painting, okay? You touch that. I won't allow you to touch this, but you touch this and see. Just feel it. या खुर्च्याही इतक्या सुंदर असू शकतात, पहिल्यांदाच पाहत होतो. That means you have a quiet conversation sitting opposite each other. We are from the center. या हेरिटेज हाऊस मधले 16व्या शतकातली श्रीमंती पाहून आपलं मन मोहून जातं. लाकडी खुर्च्या, काचेची रंगीत तावदानं सारं पाहून आपलं मन ताजतवानं होतं. सारं पाहून झाल्यानंतर प्रत्येकी 250 रुपये दिल्यानंतर आपली हेरिटेज हाऊसची टूर संपते. तर मित्रांनो,
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास मित्रमंडळीच्या ग्रुपवर फॉरवर्ड करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे अशाच प्रकारचे पर्यटन विषयावरचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.